करायचा आहे, जो कर्जमुक्त असेल, दुष्काळमुक्त, प्रदूषणमुक्त, सुशिक्षित आणि सुरक्षित असेल. शेतकरी बांधवांनो, आशीर्वाद देणार की नाही असे आव्हान करत तुमचा आशीर्वादच नवा महाराष्ट्र घडवेल, सरसकट कर्जमाफी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असे वक्तव्य युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केले. बीड मध्ये जन आशीर्वाद यात्रेप्रसंगी ते शेतकऱ्यांशी संवाद साधताना बोलत होते. शिवसेना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या जन आशीर्वाद यात्रेने आज बीड जिल्ह्यात प्रवेश केलाय. यावेळी मांजरगाव तालुक्यातील गंगा मसला येथील मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी टाळ आणि टोपी देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी आदित्य ठाकरे हे वारकऱ्यांच्या वेशात दिसले. सरसकट कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कर्जमाफीचा विषय मोठा आहे. काही लोकांना कर्जमाफीचे प्रमाणपत्र मिळाले पण प्रत्यक्षात कर्जमाफी झाली नाही. त्यांना कर्जमाफ होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. भावी मुख्यमंत्री आदित्य ठाकरे अशा घोषणांना प्रत्युत्तर देताना म्हणाले की जे मिळायचंय ते मिळेल, मात्र तुमची सेवा करायची आहे, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद सदैव मिळत राहू. महाराष्ट्रात बऱ्याच समस्या आहेत. शेतकरी मला भेटून त्याचे निवेदन देत आहेत. यात कर्जमुक्ती, पीक विम्यांसारख्या अडचणी सांगत आहेत. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. तो विश्वास मी कायम ठेवेल. तसेच जन आशीर्वाद यात्रा ही मत मागण्यासाठी नाही तर आशीर्वाद आणि प्रेम मागण्यासाठी असल्याचे आदित्य ठाकरे म्हणाले. बघतो की कुठचाही राजकीय पक्ष निवडणुकीच्या आधी किंवा नंतर काम करत असतो. सगळ्यांचे कार्यालय हे निवडणुकीच्या वेळी सुरू असतात. आपण बघाल मध्यवर्ती कार्यालय, निवडणूक कार्यालय. शिवसेना एकमेव पक्ष या देशात कदाचित ज्याची शाखा 365 दिवस 12 महिने 24 तास सगळ्यांसाठी खुली असते आणि आपण जाती जातपात धर्म भेदभाव पक्ष भेदभाव न करत असता सगळ्या जे कोण येतात त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो आणि सगळ्यांची मदत करतो. प्रतिनिधी वासुदेव शिंदेसह आधार न्यूज मुंबई. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.